जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव सागर आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या माय फर्स्ट गेट डे यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या महाराष्ट्रात जी आहे ती कोविडची परिस्थिती खूप गंभीर आहे. म्हणून तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घेतली पाहिजे. मास्कचा वापर केला पाहिजे, सॅनिटायझरचा वापर सुद्धा केला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो कोणत्या विषयावर होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. हा जो व्हिडिओ आहे तो खूप नॉलेजेबल होणार आहे. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. सीएनजी गाड्यांबद्दल जर बोललं गेलं मित्रांनो, तर अलीकडे आपल्या भारतामध्ये सीएनजी गाड्यांना खूप जास्त मागणी आलेली, मोठ्या प्रमाणात आलेली आहे. त्याला कारण म्हणजे आपल्या ठिकाणचे जे पेट्रोल आणि डिझेलचे भाव आहेत. तर सीएनजीचा फुल फॉर्म जो आहे तो म्हणजे कंप्रेस नॅचरल गॅस असा आहे. डिझेल आणि पेट्रोलपासून जे मोठ्या प्रमाणात होणारं प्रदूषण पाहून सन 1930 साली जे आहे ते सीएनजीचा वापर जो आहे तो पहिल्यांदा करण्यात आला. तर परदेशामध्ये खूप वर्षापासून सीएनजीचा वापर जो आहे तो इंधन म्हणून केला जात होता. आणि आपल्या भारताचा विचार केला गेला तर अगदी अलीकडच्या काळात सीएनजीचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणात झालेला आहे. कारण की जो पेट्रोलचा आजचा भाव आपण बघितला गेला तर 97 रुपये प्रति लिटर आहे. परत डिझेलचा भाव बघितला गेला तर 85 रुपये प्रति लिटर भाव आहे. आणि सीएनजीचा जो रेट आहे तो 1 किलोचा रेट आहे जवळजवळ 55 रुपये. म्हणजे तुम्ही विचार करू शकता 1 लिटर पेट्रोलचा जो भाव आहे तो कुठे आहे आणि 1 किलो सीएनजीचा भाव जो आहे तो कुठे आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जे आहे ते अलीकडच्या काळात सीएनजी कारचा जो वापर आहे तो जास्त प्रमाणात झालेला आहे. तर आपण सीएनजी कारचे जे ते फायदे आणि तोटे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, आपण पाहू सीएनजी कारचे काय फायदे आहेत. तर त्यामधला पहिला फायदा मी तुम्हाला आताच सांगितलेला आहे की सीएनजीचा जो प्राईस आहे 1 किलो मागे तो खूप कमी आहे. जर आपण पेट्रोल कार वापरत असेल तर तुम्हाला 1 लिटरसाठी जवळजवळ 97 रुपये लिटर द्यावा लागतात. आणि जर तुमच्याकडे सीएनजी कार असेल तर तुम्हाला 1 किलो मागे फक्त 55 रुपये जे ते द्यावा लागतात. म्हणजे तुम्ही जो फरक पाहू शकता, जवळजवळ दुप्पट जे पैसे आहेत ते तुम्हाला पेट्रोल कारसाठी एक फ्यूलसाठी खर्च करावं लागतात. तर मित्रांनो, दुसरा जो फायदा आहे सीएनजी कारचा तो म्हणजे मायलेज. जर तुमच्या गाडीमध्ये सीएनजी असेल तर तुमची गाडीचा मायलेज जो आहे तो खूप जास्त येत असतो. तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो मी, जर तुमच्याकडे मारुती सुझुकीची कार असेल पेट्रोल व्हेरियंट तर तिचं जे ॲव्हरेज आहे ते जवळजवळ तुम्हाला 20 ते 21 किलोमीटर येतं 1 लिटर मागे. आणि त्याचप्रमाणे जर मित्रांनो तुमच्याकडे आल्टो सीएनजी मधून असेल तर तिचं जे मायलेज आहे 1 किलो गॅस मागे जवळजवळ ती 31.56 किलोमीटर जे आहे ते ॲव्हरेज देते. म्हणजे तुम्ही मित्रांनो विचार करू शकता, जवळपास 10 किलोमीटरचा डिफरन्स येतो पेट्रोल कारमध्ये आणि सीएनजी कारमध्ये ॲव्हरेजचा. म्हणून मित्रांनो, सीएनजी कारचा जो दुसरा फायदा आहे तो म्हणजे तुमची कार जी आहे तो मायलेज जास्त प्रमाणात देते. सीएनजी कारचा तिसरा फायदा जर आपण पाहायला गेला तर मित्रांनो, तुमचं डेली जे रनिंग असेल ते 30 ते 40 किलोमीटर असेल तर तुमचा जो फ्यूल कॉस्टचा जो खर्च आहे, वर्षाचा जो येणारा टोटल खर्च आहे, त्यामध्ये तुमचे जवळपास 50,000 रुपये जे ते वाचले जातात. मी तुम्हाला आता मागच्याच पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे की सीएनजी कारचा मायलेज आणि पेट्रोल कारचा मायलेज यामध्ये खूप डिफरन्स येतो. जवळपास 10 किलोमीटरचा डिफरन्स दाखवला जर तुमच्याकडे आल्टो कार असेल तर. मित्रांनो, पुढचा फायदा बघू. सीएनजी कारचा जो इंजनचा नॉईज असतो तो पेट्रोलच्या कारच्या तुलनेत जो आहे तो खूप कमी असतो आणि डिझेल कारच्या इंजनच्या नॉईजच्या तुलनेत तर खूप कमी असतो. आणि मित्रांनो, सीएनजी कारपासून निघणारा जो धूर असतो त्याचा कुठलाही वाईट परिणाम जो आहे तो पर्यावरणावर होत नाही. एकदम इको फ्रेंडली कार म्हणून सीएनजी कारला ओळखलं जातं. आणि त्या उलट मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल पेट्रोल कार आणि डिझेल कार या दोन्ही गाड्या ज्या आहेत त्या जास्त प्रदूषण जे आहे ते आपल्या पर्यावरणात पसरवतात. मित्रांनो, काही वर्षापूर्वी कोरोना यायच्या आधी दिल्लीमध्ये जे आहे ते डिझेल कारवर आहे ना बॅन आणलं होतं, एकदम बंदी आणली होती मित्रांनो. कारण दिल्लीचं प्रदूषणची जी पातळी ती खूप जास्त प्रमाणात होती आणि हे प्रदूषण कमी करण्यासाठी त्यांनी डिझेल ज्या गाड्या आहेत त्यावर बॅन लावलं होतं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, डिझेल गाडी जी आहे ती आपल्या पर्यावरणासाठी किती घातक आहे. म्हणून मित्रांनो, पर्यावरणाचा जर विचार केला तर सीएनजी गाडी जी आहे ती खूप चांगली गाडी आहे, सर्वांनी वापरली पाहिजे. तर आपण पुढचा फायदा बघू सीएनजी कारचा कोणता होतो तो. सीएनजी फ्यूल जे असतं मित्रांनो ते तुमच्या गाडीचं इंजन आहे त्याची कॅपॅसिटी क्षमता वाढवतं. आणि सीएनजी फ्यूलमुळे तुमचं जे इंजन आहे ते साफ राहतं, त्यामुळे इंजनचं नॉईज आणि व्हायब्रेशन जे असतं ते कमी होतं. पेट्रोल कारचं आणि डिझेल कारचं व्हायब्रेशन म्हणा किंवा नॉईज म्हणा हे आपण पाहिलं गेलं तर खूप जास्त असतं. त्या तुलनेत सीएनजी गाडीचं जे नॉईज असतं, इंजनचं नॉईज आणि व्हायब्रेशन ते खूप कमी असतं. म्हणून हा सुद्धा एक खूप मोठा फायदा जो आहे तो सीएनजी कारचा असतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता 5 ते 6 मुद्दे कव्हर केलेले आहेत सीएनजी कारचे जे फायदे आहेत ते. तर आता आपण सीएनजी कारचे जे आहेत ते तोटे पाहू काय आहेत. तर मित्रांनो, सीएनजी कारचा मी पहिला तोटा तुम्हाला सांगतो, तो आहे किंमत, गाडीची किंमत. तर मित्रांनो, तुम्ही सीएनजी किटची कार घ्यायला गेला नवीन, ती जी आहे ती 50 ते 60,000 रुपयांनी महाग भेटते एक पेट्रोल व्हेरियंटशी तुलना केली तर. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला जर उदाहरण सांगायचं झालं तर तुम्ही एक नवीन मारुती सुझुकीची आल्टो घ्यायला गेला बाजारात तर ती तुम्हाला 4 लाख रुपयात भेटत असेल ऑन रोड, तर तुम्हाला सीएनजी जे व्हेरियंट आहे त्यासाठी तुम्हाला जवळजवळ 4.5 लाख रुपये मोजावं लागतात.
मित्रांनो या तोट्यामध्ये मी तुम्हाला एक सकारात्मक फायदा जो आहे तो सांगितलेला आहे मागच्या फायद्यांमध्ये. तर तो असा आहे की जर तुमचं रनिंग जे आहे ते रोजचं 30-40 किलोमीटर असेल तर तुम्ही वर्षाकाठी जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये ते वाचवता फ्यूल कॉस्टिंगसाठी. जे तुमचे 50 ते 60 हजार रुपये एक्स्ट्रा जातात ते तुम्हाला वर्षामध्ये तुमचे वसूल होतात आणि त्यानंतर दर वर्षाला तुमचे 50,000 फ्यूल कॉस्टचे जे ते वाचले जातात. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं मित्रांनो तर तुम्ही जे 50,000 रुपये एक्स्ट्रा देता नवीन कार खरेदी करताना ते तुमच्या एका वर्षात वसूल होतात आणि त्या एक वर्षात वसूल झाल्यानंतर तुमचे जे ते दर वर्षाला 50,000 रुपये जे ते फ्यूल कॉस्टचे वाचत जातात. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो फायदा आहे एक प्रकारे तुम्हाला, ह्याला तोटा नाही म्हणता येणार. मित्रांनो सीएनजी कारचा जो दुसरा तोटा आहे तो आपण पाहू. तर सीएनजी किट लावल्यामुळे मित्रांनो तुमच्या गाडीमध्ये बूट स्पेस जे आहे ते अजिबात तुम्हाला शिल्लक राहत नाही किंवा तुम्हाला वापरता येत नाही. आणि जर मित्रांनो तुमची गाडी जी आहे ती हॅचबॅक या कॅटेगरीतली असेल तर तुम्हाला बूट स्पेस जवळजवळ भेटतच नाही मित्रांनो वापरण्यासाठी. आणि मित्रांनो जर तुमच्याकडे सेडान कार असेल तर सेडान कारमध्ये जे आहे ते थोडाफार स्पेस जो आहे तो उरतो सीएनजी किट लावल्यावर. म्हणजे तुम्ही छोट्या मोठ्या 2 पिशव्या ठेवू शकता. आणि जर तुमची जर हॅचबॅक असेल गाडी तर तुम्हाला अजिबात बूट स्पेस जो आहे तो वापरता येत नाही. तर हा एक तोटा म्हणून सीएनजी कारकडे बघितलं जातं की तुम्हाला बूट स्पेस जो आहे तो अजिबात वापरता येत नाही. सीएनजी कारचा पुढचा जो तोटा आहे 3 नंबरचा तो म्हणजे पिकअप आणि परफॉर्मन्स. जर मित्रांनो तुम्ही सीएनजी कार निवडली असेल तर या गाडीच्या पिकअप आणि परफॉर्मन्समध्ये जवळजवळ तुम्हाला 15% जो आहे तो फरक येतो एक पेट्रोल कारच्या तुलनेत. आणि जर मित्रांनो तुम्ही जर आधी पेट्रोल कार चालवत असाल आणि त्यानंतर तुम्ही सीएनजी कार चालवत असाल तर तुमच्या जो आहे तो हा फरक लक्षात येतो. तर मित्रांनो तुम्ही डायरेक्ट सीएनजी कार निवडली असेल तर तुम्हाला पिकअप आणि परफॉर्मन्समध्ये जो 10 ते 15% जो फरक असतो तो तुम्हाला अजिबात जाणवणार नाही. आणि जर तुम्ही आधीपासून पेट्रोल कार चालवत असाल आणि त्यानंतर तुम्ही सीएनजी कारवर शिफ्ट झाला असाल तर तुम्हाला 10 ते 15% जो आहे तो परफॉर्मन्स किंवा पिकअपमध्ये जो आहे तो फरक जाणवतो एक पेट्रोल कारच्या तुलनेने. तर हा एक तोटा म्हणून सीएनजी कारकडे बघितलं जातं. सीएनजी कारचा जो पुढचा तोटा आहे 4 नंबरचा तो म्हणजे या गाडीचा सर्व्हिसिंग आणि मेंटेनन्स जो आहे तो आपल्याला लवकर करावा लागतो आणि खूप जास्त काळजी घ्यावी लागते या गाडीची मेंटेनन्सच्या बाबतीत. सर्व्हिसिंगमध्ये जो ऑइल फिल्टर असतो किंवा गाडीचं जे ऑइल असतं ते तुम्हाला बदलावं लागतं मित्रांनो. ते तर सर्वच गाड्यांमध्ये बदलावं लागतं पण ह्या गाडीमध्ये एक जो निगेटिव्ह पॉईंट आहे तो म्हणजे जर समजा तुमच्याकडे एक पेट्रोल गाडी असेल किंवा डिझेल गाडी असेल तिचं सर्व्हिसिंग तुम्हाला 10,000 किलोमीटरवर करावं लागत असेल तर तुम्हाला सीएनजी कारचं जे सर्व्हिसिंग आहे ते तुम्हाला 7,000 किलोमीटरवरच करावं लागतं. म्हणजे तुम्हाला लवकर जे आहे ते सर्व्हिसिंग करावं लागतं. गाडीचं मेंटेनन्स काय असेल ते लवकरात लवकर करावं लागतं जेणेकरून तुमच्या गाडीचा जो परफॉर्मन्स आहे तो खूप चांगला राहावा. यासाठी तुम्हाला गाडीच्या मेंटेनन्सकडे खूप जास्त लक्ष द्यावं लागतं एक पेट्रोल कारशी तुलना केलं गेलं तर. आणि पुढचा जो तोटा आहे सीएनजी कारचा तो म्हणजे जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर सीएनजी इंधनाचे पंप जे आहेत ते ग्रामीण भागामध्ये जास्त प्रमाणात उपलब्ध नसतात. आणि किंवा जर मित्रांनो तुम्हाला तुमची गाडी जी आहे घेऊन गावाकडे जायचं असेल तर तुम्हाला रस्त्यामध्ये किंवा तुमच्या गावाकडे सीएनजी गॅस भेटेल का नाही हा सुद्धा खूप मोठा प्रश्न असतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर मेट्रो सिटीजमध्ये राहत असाल किंवा शहराकडे राहत असाल तर तुम्हाला सीएनजीचे पंप जे आहेत ते खूप जास्त प्रमाणात भेटतात. पण प्रॉब्लेम म्हणजे काय की तुम्हाला जे आहे ते प्रत्येक सीएनजी पंपावर जे ती खूप मोठी तुम्हाला लाईन जी आहे ती बाणीच भेटते. कारण शहराकडे मित्रांनो टुरिस्टच्या ज्या गाड्या असतात त्या जास्त प्रमाणात असतात. परत ओला उबरच्या गाड्यासुद्धा खूप जास्त प्रमाणात असतात. सीएनजी पंपावर खूप जास्त गर्दी असते. तर हा एक सुद्धा तोटा म्हणून एक सीएनजी गाडीकडे बघितलं जातं. पुढचा जो सीएनजी कारचा तोट्याबद्दल बोललं गेलं तर तो म्हणजे सस्पेन्शन. मित्रांनो सीएनजीचे किट असतं ते त्याची जी टाकी असते ती खूप वजनदार असते. त्यामुळे तुमच्या कारला जो आहे तो भविष्यात तुमच्या सस्पेन्शनला प्रॉब्लेम येऊ शकतो. जे एकंदरीत भविष्यात तुमच्या गाडी जी आहे ते सस्पेन्शनचं जे काम असतं ते काढू शकते. तर एवढे जे मी तोटे तुम्हाला सांगितलेले मित्रांनो ते जे ते सीएनजी कारमध्ये असतात. अजून एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो मी, हा तोटा नाही किंवा फायदा नाही. जर मित्रांनो तुम्ही आफ्टर मार्केट सीएनजी किट बसवत असाल तुमच्या गाडीमध्ये तर तुमच्या इथल्या आरटीओ ऑफिसमधून तुमच्या आरसीवर जे ते सीएनजी किटचं जे ते अप्रूव्ह तुम्ही घेऊन ठेवा. कारण मित्रांनो भविष्यात जर तुमच्या गाडीला डॅमेज झाला तर इन्शुरन्स जी कंपनी असते ती तुमच्यावर ब्लेम टाकू शकते. म्हणून मित्रांनो तुमच्या आरसीवर मेन्शन असलं पाहिजे तुमच्या गाडीमध्ये सीएनजी किट आहे म्हणून. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सीएनजीचे फायदे सांगितलेले, सीएनजीचे तोटे सांगितलेले. तोट्यांबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो तर ते तोटे जे आहेत ते काही एवढे महत्त्वाचे नाही आहेत. तर मित्रांनो तुम्ही बूट स्पेस बाबत जे आहे ते कॉम्प्रोमाइज करू शकता. परत तुमचा जो गाडीचा परफॉर्मन्स असतो तो 10 ते 15% कमी होतो पेट्रोल गाडीच्या तुलनेत. तर ते सुद्धा तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकता. 10 ते 15% कमी असणं म्हणजे खूप जास्त नसतं मित्रांनो. तुम्ही जर पहिल्यांदा सीएनजी गाडी चालवत असाल डायरेक्ट तुम्हाला हा फरक तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही. परत गाडीचं मेंटेनन्सकडे लक्ष ठेवावं लागतो. हा एक तोटा मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुमच्या गाडीचा जर मेंटेनन्स तुम्ही वेळेवर केला तर हा तुमचाच फायदा आहे आणि तुमच्या गाडीचा सुद्धा फायदा आहे. कारण तुमची गाडी लॉंग टर्म जी आहे ती चालू शकते. तर हा एक तोटा नसून तो एक प्रकारे फायदाच आहे मित्रांनो.
तुमची गाडी जी आहे ती लवकर तुम्हाला CNG गाडी असेल तर सर्व्हिस करावं लागते. CNG गाडीच्या फायद्यांबद्दल तर तुम्हाला माहीतच आहे. गाडीचं इंजन प्रदूषण करत नाही, गाडी मायलेजसुद्धा जास्त देते मित्रांनो. मायलेजचा मी तुम्हाला फरक सांगितलेला आहे. आल्टोमध्ये जर तुमची पेट्रोल आल्टो असेल आणि जर तुमची CNG आल्टो असेल तर जवळपास 10 किलोमीटर तुम्हाला एक्स्ट्रा देते ती गाडी CNGमध्ये. आणि CNGचा रेट पाहिलेलाच आहे मित्रांनो. तर आपल्या पुण्याचं जर बोलायचं झालं तर 1 किलो जो CNGचा रेट आहे तो जवळपास 55 रुपये आहे आणि 1 लिटर पेट्रोलचा जो रेट आहे तो 97 रुपये, म्हणजे जवळपास दुप्पट रेट आहे CNGपेक्षा पेट्रोलचा. तर मित्रांनो, तुम्ही जर माझं मत विचाराल तर मी तुम्हाला CNG गाडीच तुम्ही जी आहे ती कन्सिडर केली पाहिजे. तुमच्या खिशाला सुद्धा परवडणारी असेल, प्लस सर्व्हिस कॉस्ट जो आहे तो सुद्धा कमी असतो गाडीचा. जर तुम्ही टाइम टू टाइम सर्व्हिस गाडीचा मेंटेनन्स वगैरेकडे लक्ष देत असाल तर जास्त काही गाडी एक्स्ट्रा वगैरे सर्व्हिस तुम्हाला मागणार नाही. मित्रांनो, तुम्ही पर्यावरणाला सुद्धा एक प्रकारे वाचवताय CNG कार वापरून, कारण कारच्या धुरामुळे आपलं वातावरण जे आहे ते प्रदूषित होत नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला CNG कारचे फायदे सांगितलेले आहेत, त्याबरोबर CNG कारचे तोटे सुद्धा सांगितलेले आहेत. तर मनात CNG कारबद्दल अजून काही शंका असतील त्या मला खाली कमेंटमध्ये सांगा, त्या मी सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केलं तर मोटिवेशन भेटतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल ऑलरेडी तर सबस्क्राईब बटनच्या शेजारी बेल असते, ती बेल प्रेस करा, जेणेकरून मी भविष्यात जे पण व्हिडिओ अपलोड करीन त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. परत मित्रांनो, पुढचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी CNG कारवरच बनवणार आहे. 2021 मध्ये तुम्ही कोणत्या CNG गाड्या आहेत त्या खरेदी करू शकता हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.